उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली बस स्थानकात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत। खड्ड्यातून बस चालकांना कसरत करावी लागत आहे। बसमधील प्रवाशांना देखील याचा त्रास होत आहे। तसेच बस जाताना पाणी प्रवाशांच्या अंगावर उडत आहे। याबाबत अनेक प्रवाशांनी तक्रारी केल्या आहेत। तसेच बस स्थानकातील संरक्षण भिंत देखील कोसळली आहे। बस स्थानकात स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला असून येत्या 10 दिवसात सुधारणा न केल्यास बस स्थानकात धडक देण्याचा इशारा युवा सेनेच्या वतीने देण्यात आला आहे। आम्ही दुरावस्था झालेली आहे ती आम्ही पाहिलेली आहे, तुमच्या माध्यमातून सुद्धा पाहिली आणि आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्याची पाहणी केली होती। आणि कणकवली जे बस स्थानक आहे त्या ठिकाणी बरेचसे खड्डे पडलेले आहेत, भिंती पडलेल्या आहेत, काही ठिकाणी अस्वच्छता आम्हाला दिसली की साफसफाई पण केली गेली नाही आहे। त्यामुळे आम्ही आगार व्यवस्थापक आहेत DC साहेब त्यांना भेट दिली आणि त्या भेटीप्रसंगी त्यांना आम्ही हे सगळ्या वस्तुस्थिती जी आहे ती सगळी सांगितलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की ह्यापुढे जे खड्डे असतील ते भरले जातील, साफसफाई ठेवण्यात येईल आणि ज्या भिंती कोसळल्या आहेत त्या पण त्याच्यावरती सुद्धा उपाययोजना करण्यात येईल। आम्ही त्यांना त्याचवेळी सांगितलेलं आहे की ह्या उपाययोजना लवकरात लवकर तुम्ही कराव्यात, कारण प्रवाशांचे ह्यामागे हाल होत आहे। कणकवली तालुक्यातनं या ठिकाणी प्रवासी येतात, बाजारासाठी येतात आणि कणकवली एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी प्रवासी येणं आणि अशा दूर असताना त्यांना सामोरं जावं लागणं ही आपली दुर्दैवाची गोष्ट आहे। त्यामुळे तुम्ही ह्या समस्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवाव्यात। येत्या 10 ते 15 दिवसात तुम्ही या समस्या सोडवल्या नाहीत तर परत आम्ही या ठिकाणी येणार आणि परत या ठिकाणी आम्ही धडक देणार आणि तुम्हाला याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही त्यांना विनंती केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।